नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेलें स्वागत. आज पळयात आयची खबरो. गणपत पावणे हेमगेल्या मदतीसाठी अनेक जण येयले फुडें. जोयडा तालुक्यातल्या जगलपेट ग्रामपंचायत क्षेत्रातल्या कुमराळ हिंगा गणपती पावणे या गरीब विद्यार्थ्याक मदतीची गरज आसा म्हण बातमी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलान दिल्ली. हेची दखल घेवन गणपती हेमगेल्या मदतीक अनेक जण फुडें येती आसात. बेळगांव हांचे फेसबुक फ्रेंड सर्कलान गणपती पावणे हेमगेल्या घरा भेट दिवन तेमगेल्या बापायल्या उपचारासाठी 5,000 रुपयाची मदत केली. तशेंच गणपतीक आहार किट आणि शिक्षण किट दिले. फेसबुक फ्रेंड सर्कल बेळगावचे अध्यक्ष संतोष दरेकर हेमी पुढाकार घेऊन गेल्या 4 दिवसा पहिले पावणे कुटुंबियाक 6 महिने पुरतले इतले धान्य आणि गणपतीक शिक्षण किट दिले. संतोष दरेकर आणि तेमगे सहकारी सूरज अणवेकर, YP नाईक, राजा भोसले हेमी गणपती हेमगेल्या घरा वचून 5,000 रुपयाची मदत केली. तसेच फेसबुक मित्र परिवारान कडधान्य, तांदूळ व अन्य साहित्य दिले. त्यावेळार त्यांच्या बरोबर कर्नाटक राज्य धनगर गवळी युवा संघटना जोडा तालुका अध्यक्ष विठ्ठल पाटील, रामनगर पोलीस स्थानकाचे SSI BS नायक उपस्थित आशिल्ले. ह्या वेळार निवृत्त शिक्षक YB नाईक हेमी सांगले की गणपती हो हुशार विद्यार्थी आसा. लहान वयात तेजेर मोठी जबाबदारी येवन पडला. मात्र गणपतीन खचून न वयता धैर्यान फुडें वचूं जाय अशें सांगले. गणपती पावणे या गरीब विद्यार्थ्याली फुडली शिक्षणाची जबाबदारी जगलपेट हांचे राज्य ग्रुप आणि जोडा तालुका धनगर गवळी युवा संघटनेन घेतली. गणपती पावणे आमकां ऑनलायन शिक्षण घेवच्या सोयीच्या जावसाठी राज्य ग्रुप जगलपेट हेमखिंच्यान मोबायल दिलो. 10वी शिकच्या गणपती पावणे हेमगेल्या आईली 5 वर्ष अंथरुणार पडल्यानंतर मरण येयले. नंतर गणपती हेमगेल्या बापायक लखवामान अंथरुणार पण आसात आणि मरण यातना सहन करती आसात. गणपती हेमगेली 80 वर्साची आजी गणपती आणि गणपतीला बापायली सांबाळ करून आपल्याक मेळच्या 1,000 रुपयांतल्यान संसार फुडें ढकलते व्हरू लागला. गणपती हेमी 10वीक ॲडमिशन घेतला, पण 2 वेळचे अन्न मेळचे कठीण जाले असताना हांव शिक्षण कसें घेतलो हो प्रश्न गणपती हेमकां पडिलो. गणपती हेमी आजीक मदत करसाठी आणि शाळेतलो खर्च भागोवसाठी महाराष्ट्रात गौंड कामाक गेल्लो. महाराष्ट्रात काम करून गणपतीन आपल्या आईला 12व्या दिवसाच्या कार्यक्रमासाठी दुसऱ्या खंयच्यान घेयिल्ले पैसे फेडले. जालान शिक्षणाची जिद्द मात्र गणपतीन सोडूना. धनगर गवळी या आदिवासी समाजातलो गणपती पावणे हो मेहनती चलो आसा. तेमकां मदत मेळ्ळ्यान तो उच्च शिक्षण घेवं शकता. त्याच्यासाठी समाजातल्या दानशूर व्यक्तीन फुडें येवन ताका मदत करची अशें आवाहन कर्नाटक धनगर गवळी युवा संघटना जोयडा तालुक्याचे अध्यक्ष विठ्ठल पाटील हेमी केले. रस्त्याची क्षमता परीक्षण करून 80 घाटांतल्यान बस सेवा सुरू करा. बांदकाम मंत्री CC पाटील हेमगेली 80 हिंगा घाट रस्त्याची पळोवणी करून उलयले. जोयडा 80 घाट रस्तो वाहतुकीसाठी सुरक्षीत आसा की ना हाचो अभ्यास करचो. तशेंच दरड कोसळिल्ल्या जाग्यावेल्यान वजन घेवन वयची क्षमता आसा की ना हाचो अभ्यास करून नंतर बस सेवा सुरू करूं जाय. त्याच्यासाठी पालकमंत्री शिवराम हेब्बार आणि जिल्हाधिकारीन बेगीत निर्णय घेवचो अशें सार्वजनिक बांदकाम मंत्री CC पाटील हेमी सांगले. मंत्री CC पाटील, पालकमंत्री शिवराम हेब्बार आणि आमदार रुपाली नाईक हेमी 80 घाटात दरड कोसळिल्ल्या जाग्यार पळोवणी केली. पुरात खराब जाल्ल्या रस्त्याची कामां जाता तितले बेगीन पूर्ण करून रस्तो जनसंपर्कासाठी खुला करूं जाय. हेच्यासाठी मुख्यमंत्र्या बरोबर चर्चा करून बेगीच मार्ग काडटलो अशें CC पाटील हेमी सांगले. ह्या वेळार शिवराम हेब्बार हेमी सांगले की पुरामुळे जिल्ह्यातले लोक अनेक संकटात मुखार वयते आसात. हेची जाणीव सरकारा असून सरकार सर्वतोपरी मदत लोकांपर्यंत पावोवसाठी कटिबद्ध आसा. राज्य सरकारान फक्त पॅकेज घोशीत केलें ना तर ते लोकांपर्यंत पावोवचें काम केलें आसा. जिल्हाधिकारी हेंचे कडेन रस्तो दुरुस्तीसाठी निधी मंजूर केला अशें तेमी सांगले. ह्या वेळार काली ब्रिगेडचे संचालक रवी रेडकर हेमी कारवार मार्गार बस सेवा बेगीन सुरू करची मागणी केली. त्यावेळार रस्त्याची क्षमता चेक करून फुडले काही दिवसात बस सेवा सुरू करतली अशें CC पाटील हेमी सांगले. 6वी ते 8वी वर्षाची शाळा सुरू करूक सरकारान दिला अनुमती.
राज्याची कोरोना संक्रमणाची पॉझिटिव्हिटी रेट कमी झाली पळून सप्टेंबर 6 तारखेच्यान इयत्ता 6वी ते 8वी वर्षाची शाळा सुरू करूक सरकारान अनुमती दिला आणि ही अनुमती फक्त पॉझिटिव्हिटी रेट 2% पेक्षा कमी आशिल्ल्या तालुक्यात मात्र आसा. हो वर्ग एक दिवस सोडून एक दिवस भरोवचे आदेश आसा. वर्ग फक्त सोमार ते शुक्रार पर्यंत उरतले आणि शनिवार आयतार शाळा सॅनिटायज करतले. तरी केरळ राज्याक लागीं आशिल्ल्या दक्षिण कन्नड कोडगू जिल्ह्यात शाळा सुरू करूक सरकारान अजून अनुमती दिली ना. राज्यात नाईट कर्फ्यू काडले तरी दक्षिण कन्नड आणि कोडगू जिल्ह्यात परिस्थिती जैसे ते दवरला. बाकीचे सगळे कोविड नियम पहिल्या मनकीत आसा. माजाळी समुद्रावेळेर दुर्मिळ जातीचे समुद्र कासव. कारवार माजाळी समुद्रावेळेर दुर्मिळ जातीचे समुद्र कासव मेल्ल्या अवस्थेत मेळ्ळे. ह्या जातीचे कासव आता खूप कमी उरला. ह्या कासवाले तोंड पक्षा मणकी उरता. ह्या कासवाले जीवनमान 50 ते 60 वर्षे इतके उरता. ह्या जातीचे कासव अंदमान निकोबार, लक्षद्वीप हांगा खूप प्रमाणात मेळटा. वन्यजीव कायद्या अंतर्गत ताका संरक्षण दिल्लें आसा. ही सगळी माहिती समुद्र विज्ञानी शिवकुमार हिरगी हेमी दिली. ह्या कासवाली मरणोत्तर परीक्षा केल्यानंतर ते कशे मेले ह्या बद्दल सविस्तर कळतले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 40 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 20, अंकोला 1, कुमटा 2, होन्नावर 8, भटकळ 1, शिर्शी 1, सिद्धापूर 4, येल्लापूर 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 48 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 54,772 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 53,690 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 321 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तातूंत भितर 57 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 264 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 761 कोरोना रुग्णालय मरण जाल्ले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.